नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो। मित्रांनो, मस्त पावसाळा सुरू झाला आहे। आताही बाहेर पाऊस पडतोय। आज आपण एक पावसाची कविता घेऊया, मराठी कविता। मला भावतो हा ऋतू पावसाळा। आमच्या एका कवींच्या ग्रुपवर गतवर्षी हा विषय दिला होता, म्हणजे ही ओळ दिली होती, मला भावतो हा ऋतू पावसाळा। त्यामुळे ह्या शीर्षकाच्या तुम्हाला कधीतरी कुठे कविता ऐकायला मिळतील किंवा वाचायलाही मिळतील, कारण कवितेचा विषय एकच असल्याने अनेक जणांनी कविता लिहिल्या आहेत, पण प्रत्येकाची कविता अर्थातच वेगळी पावसावरची। तर त्यातली ही लिहिलेली माझी कविता। कवितेचं शीर्षक आहे मला भावतो हा ऋतू पावसाळा। ऋतू 3 हिवाळा उन्हाळा पावसाळा। ऋतू 3 ते हिवाळा उन्हाळा पावसाळा, तिन्ही ऋतूंचा असे महिमा निराळा। संजीवनी देई तो चराचराला, संजीवनी देई जो चराचराला, मला भावतो हा ऋतू पावसाळा। तलाव ओढे विहिरी होती कोरड्या, तलाव विहिरी ओढे होती कोरडे, तलाव ओढे विहिरी होती कोरड्या, पाण्यासाठी सोडती गाव उठती वाड्या। बघा, पाऊस पडल्यानंतर कित्येक लोक गाव सोडतात, आपली गुरं माणसं सगळी दुसऱ्या गावात जातात, पाण्या शोधात बनवून भटकतात। म्हणून तलाव ओढे विहिरी होती कोरड्या, पाण्यासाठी सोडती गाव उठती वाड्या। पावसात नदी नाले वाहती खळाळा, पावसात नदी नाले वाहती खळाळा, मला भावतो हा ऋतू पावसाळा। भुईवर पडता पाऊस धारा, भुईवर पडता पाऊस धारा, जिवंत होते जणू शुष्क धरा, जिवंत होते जणू शुष्क धरा। बघा, तुम्ही जेव्हा पहिला पाऊस पडतो त्यानंतरच्या सकाळी सगळं बदललेलं वाटतं, सगळी ताजीतवानी झाडं टुकटकीत वाटतात, जी शुष्क असतात, अगदी मरतुकी झालेली असतात, मरतुकी बघवत त्या झाडांकडे, तीसुद्धा अगदी खूप फुललेली असतात। भुईवर पडता पाऊस धरा, जिवंत होते जणू शुष्क धरा, अख्खी धरा म्हणजे पृथ्वी जिवंत आल्यासारखं वाटते। पाऊस जणू आनंदाचा सोहळा, पाऊस जणू आनंदाचा सोहळा, मला भावतो हा ऋतू पावसाळा। आता पाऊस कसा पडतो? रिमझिम तो कधी असतो कोवळा, रिमझिम तो कधी असतो कोवळा, कोसळतो क्रूर कधी मुसळधारा, कोसळतो क्रूर कधी मुसळधारा। रिपरिप पडता कुणा वाटे कंटाळा, रिपरिप पडता कुणा वाटे कंटाळा, मला भावतो हा ऋतू पावसाळा। आनंद चैतन्य देई हा मनाला, आनंद चैतन्य देई हा मनाला, सुखवी पशुपक्षा वृक्षा मानवाला, सुखवी पशुपक्षा वृक्षा मानवाला। आतंकाने कधी पाणी आणि डोळा, कधीतरी तो खूप पडतो, म्हणजे आतंक करतो, पूर आणतो, लोकांची घरंदारं वाहून जातात, संसार वाहून जातात, तेव्हा खरोखरच माणसं रडतात, डोळ्यात पाणी आणतात। किंवा शेतकरीसुद्धा, त्यांना पिकवता येत नाही, पिकवलेले कधी कापता येत नाही, अशा वेळी तो माणसा डोळ्यात पाणी आणतो। तर एरवी मात्र कसं असतो, तर आनंद चैतन्य देई या मनाला, आनंद चैतन्य देई या मनाला, सुखवी पशुपक्षा वृक्षा मानवाला। आतंकाने कधी पाणी आणि डोळा, आतंकाने कधी पाणी आणि डोळा, तरी भावतो हा ऋतू पावसाळा, मला भावतो हा ऋतू पावसाळा, मला भावतो हा ऋतू पावसाळा। धन्यवाद मित्रांनो, कविता आवडली तर तुम्ही कवितेला लाईक करा, कमेंट करा, कविता आपल्या मित्रमंडळीला पाठवा, आणि सबस्क्राईब चॅनल केलेलं नसेल किंवा नवीन कोण असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा। आता परत भेटूया 3 जुलैला एका नवीन कवितेसह। धन्यवाद।